नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपल्या चॅनेलमध्ये सर्व स्वामी भक्तांचं मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुमचा अतिशय छान जावो आणि स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. तर मित्रमैत्रिणींनो, जसं की तुम्हाला माहीतच आहे की आता श्रावणाला सुरुवात झालेली आहे. श्रावण महिन्याला सुरुवात झालेली आहे. अधिक महिना, अधिक श्रावण संपून निज श्रावणाला सुरुवात झालेली आहे. आणि या निज श्रावणामध्ये आपल्यापैकी बरेच शिवभक्त भगवान शिवांची पूजा, उपासना, व्रतवैकल्य करत असतात. तर ही पूजा, उपासना, व्रतवैकल्य करत असताना आपण काही गोष्टींचं नियम पाळायला हवेत, हे या ठिकाणी आज आपण पाहणार आहोत. त्याचबरोबर कोणत्या अशा गोष्टी आहेत किंवा कोणते असे उपाय आहेत की जे उपाय केल्यामुळे आपल्यावरती भगवान शिवशंकर प्रसन्न होतील आणि माता लक्ष्मी देखील प्रसन्न होईल, हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. जाणून घेण्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला मैत्रिणींनो विसरू नका आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबतही हा व्हिडिओ शेअर करा. श्रावण महिना म्हणजे भगवान शिवांना समर्पित आहे बघा. आणि या श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक सोमवारी आपण भगवान शिवशंकरांना किंवा शिवलिंगावरती आपण बेलपत्र वाहतो बघा, किंवा आपण अभिषेक करतो. तर ते कशा प्रकारे करायचं आहे किंवा भगवान शिवांची कशा प्रकारे आपण पूजा करायची ते पाहूयात. तर प्रत्येक सोमवारी आपल्याला शिवमूठ व्हायचे शिवलिंगावरती. ती कोणती ते पण पाहूयात. तर आपण काय करायचं आहे बघा, प्रत्येक सोमवारी सकाळी लवकर उठल्यानंतर स्नान वगैरे करून झाल्यानंतर सर्वप्रथम आपण सफेद वस्त्र घालायचं आहे, म्हणजेच पांढऱ्या रंगाचं वस्त्र तुम्ही घालायचं आहे. त्याच्यानंतर आपण भगवान शिवांची पूजा करत असताना सर्वप्रथम आपल्या घरामध्ये, जर तुमच्या घरामध्ये शिवपिंड असेल, शिवलिंग असेल, तर त्या शिवलिंगाचा तुम्हाला अभिषेक घालायचा आहे शिवलिंगावरती. तर तो अभिषेक आपण कशाने घालायचा, तर जर तुम्हाला शक्य असेल तर जलाने सुद्धा अभिषेक, म्हणजेच पाण्याने अभिषेक घालायचा आहे. जर शक्य असेल तुम्हाला तर तुम्ही दुधाने पण अभिषेक घालू शकता. आता दुधाने अभिषेक घालत असताना या ठिकाणी तुम्हाला कच्च्या दुधाचा वापर करायचा आहे. तापवून थंड केलेलं दूध तुम्हाला वापरायचं नाही आहे. तर कच्चं दूध असतं जे, त्या दुधाने तुम्हाला आपल्या शिवलिंगावरती अभिषेक करायचा आहे. आणि अभिषेक करत असताना ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. त्याचबरोबर अभिषेक करत असताना तुम्ही नामावली जी आहे, शिवनामावली अष्टकम, हे याचं देखील तुम्हाला पठण करायचं आहे. आणि जर शक्य असेल तर प्रत्येक सोमवारी तुम्ही शिवलीलामृताचा अध्याय क्रमांक 11वा हा तुम्ही दररोजच पठण करा त्याचं. पण जर तुम्हाला शक्य नसेल तर किमान प्रत्येक सोमवारी तुम्ही शिवलीलामृताचा 11वा अध्यायाचं पठण नक्की करायचं आहे. याच्यामुळे काय होतं तर 100 रुद्र करण्याचं पुण्य आपल्या पदरात पडतं बघा, हा 11वा अध्याय वाचल्यामुळे. म्हणून तुम्ही वाचलात तर तुम्हाला नक्कीच समजेल की त्या अध्यायामध्ये काय आहे आणि काय पुण्य आपल्याला मिळणार आहे आणि आपल्या कशा समस्यामधून आपली सुटका होणार आहे, हे या अध्यायाच्या वाचण्यामुळे तुम्हाला नक्कीच कळेल. जर तुमच्याकडे आता शिवलीलामृत ग्रंथ नसेल तर अशा वेळी आपण काय करायचं, यूट्यूबवरती आपण लावू शकतो किंवा गुगलवरती सुद्धा आपण सर्च करू शकतो. शिवलीलामृत अध्याय 11वा म्हणून तुम्ही सर्च करा, PDF फॉर्ममध्ये भेटेल तुम्हाला. तो अध्याय तुम्हाला पठण करायचं आहे. जर तुम्हाला वेळ नसेल किंवा काही कामानिमित्त तुम्ही वाचू शकत नसाल तर अशा वेळी आपण काय करायचं, तर यूट्यूबवरती शिवलीलामृत अध्याय 11वा हा लिरिक्समध्ये आणि ऑडिओमध्ये सुद्धा असतो बघा, तो ऑडिओमध्ये तुम्ही ऐकू शकता. ऐकलं तरीही चालेल, पण तुम्ही नक्कीच शिवलीलामृत 11वा अध्याय हा वाचायचा आहे किंवा ऐकायचा आहे, श्रवण करायचं आहे. त्याच्यानंतर आपण जो अभिषेक करतो शिवलिंगावरती, तर तो अभिषेक कसा करायचा आहे, पाण्याने करू शकता तुम्ही अभिषेक किंवा उसाच्या रसाने करायचा आहे. किंवा जर तुमच्या फॅमिलीमध्ये सतत वादविवाद होत असतील, घरामध्ये भांडणतंटा होत असेल, तर तुम्ही नात्यामध्ये गोडवा येण्यासाठी मधाने अभिषेक करायचा आहे बघा शिवलिंगावरती. आपल्यापैकी बऱ्याच जणांच्या समस्या असतात की आमच्या घरामध्ये सतत वादविवाद होत असतात, सतत चिडचिडपणा, भांडण तंटा होत असतं. तर अशा वेळी आपण उपाय म्हणून काय करायचं, तर भगवान शिवशंकरांना प्रार्थना करायची आणि
आणि त्यांना मधाने अभिषेक घालायचा किंवा उसाच्या रसाने सुद्धा तुम्ही अभिषेक घालू शकता. जे तुम्हाला शक्य आहे, अवेलेबल आहे तुमच्याकडे, त्या गोष्टीने तुम्ही अभिषेक करा आणि बघा तुमच्या घरामध्ये, वातावरणामध्ये किती बदल झालेला तुम्हाला दिसून येतोय. प्रत्येक सोमवारी, आता श्रावणामध्ये 4 सोमवार आहेत, तर त्या 4ही सोमवारी तुम्हाला हा अभिषेक करायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला शिवलीलामृताचं सुद्धा पारायण करायचं आहे. भगवान शिवांना जेव्हा तुम्ही अभिषेक करताय, त्याच्यानंतर अभिषेक करून झाल्यानंतर तेव्हा तुम्हाला ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. अभिषेक करून झाल्याच्या नंतर तुम्हाला 108 बेलपत्र आपल्या शिवलिंगावरती आपल्याला व्हायची आहेत. तर ती कशी व्हायची बघा, तर शिवलिंगाचं बेलपत्र वाहत असताना आपण शिवलिंगावरती ते सरळ न वाहता उलट्या बाजूने आपण त्यांना अर्पण करायचं आहे. आणि जर तुमची मनातील कोणती एखादी इच्छा असेल, ती पूर्ण व्हावी असं तुम्हाला वाटत असेल, तर तुम्ही काय करायचं बघा, जे बेलपत्र आहे ना, त्या बेलपत्रावरती ओम नमः शिवाय असं लिहायचं आणि 108 बेलपत्र आपण शिवलिंगावरती अर्पण करायचे आणि आपल्या मनामध्ये जी इच्छा आहे ती बोलायची आणि प्रार्थना करायची भगवान शिवांना, की तुमची जी काही इच्छा आहे ती तुम्ही त्यांना बोलून दाखवायची आहे त्या ठिकाणी. त्यामुळे भगवान शिवशंकर नक्कीच तुमच्यावर प्रसन्न होतील आणि तुमच्या मनातल्या इच्छासुद्धा पूर्ण करतील. तर अभिषेक करून झाल्याच्या नंतर आपण बेलपत्र व्हायचे आहे. त्याच्यानंतर आपल्याला शिवलिंगावरती धोत्राचं फूल आणि धोत्राचं फळ असतं बघा, ते फळसुद्धा आपल्याला शिवलिंगाला अर्पण करायचं आहे. कारण ते भगवान शिवांना अतिशय प्रिय असं आहे. म्हणून प्रत्येक सोमवारी तुम्ही धोत्राचं फूल आणि फळ, त्याचबरोबर सफेद रंगाचं फूलसुद्धा तुम्ही भगवान शिवांच्या पिंडीवरती वाहू शकता. त्यामुळे निश्चितच तुम्हाला लाभ झालेला दिसून येईल आणि शिवशंकर तुमच्यावरती प्रसन्न नक्कीच होतील. तर या श्रावण महिन्यामध्ये तुम्ही या गोष्टी नक्की कराल अशी अपेक्षा करते आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी अपेक्षा करते. जर आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला मैत्रिणींनो विसरू नका आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबतही हा व्हिडिओ शेअर करा. भेटूयात अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.